आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आरोग्याच्या प्रश्नावरून अजब दावा केल्यानंतर जिल्हाभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत। यावरून आपले स्थानिक आमदार कमी पडलेत, आता नेतृत्व बदलाची गरज असल्याची प्रतिक्रिया देत काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा साक्षी वंजारी यांनी थेट शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावरती निशाणा साधला आहे। पाहूयात। बिलकुल नाही। सिंधुदुर्ग जिल्ह्याची तुम्ही परिस्थिती बघितली तर दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाची जी अवस्था आहे, सावंतवाडीमध्ये ज्या काही दुरावस्था आहेत, ज्या काही त्रुटी आहेत, अजूनही राजू मसूरकर सारखे व्यक्ती काँग्रेसमधून वारंवार या विषयांवरती आवाज उठवत आहेत। पण मुळात मला ह्याच गोष्टी कळत नाही आहे की आपण 3 टर्ममध्ये ज्या आमदारांना निवडून देतो, माझा सन्माननीय दीपकभाई केसरकर यांच्यावरती विशेष त्यांचं लक्ष वेधून द्यायचंय, पण त्यांना ही परिस्थिती कळत नाहीये का? आणि जनतेला या सगळ्या गोष्टी कळत असतील तर जनता अशा लोकांना का निवडून देते, अशा लोकप्रतिनिधींना का निवडून देते? त्यामुळे मला कालच्या मी बबन तळगावकरांच्या मुलाखतीत सुद्धा मी हा विषय ऐकला की बरेच विषय वैभव नाईकांनी सुद्धा बरेच विषय रवींद्र चव्हाणांकडे मांडले आणि त्यांनी त्यांची कामं सुद्धा मंजूर केली। पण सावंतवाडी मतदारसंघामधून आणि कणकवली मतदारसंघामधून या दोन्ही आमदारांकडून कुठल्याही प्रकारचं म्हणतात ना कामही मंजूर साठी गेली नाहीये किंवा त्यांचं लक्षच नाहीये असं माझं तरी स्पष्ट मत आहे, कारण दिसते ही जिल्ह्याची परिस्थिती। म्हणूनच तुम्ही वारंवार आम्ही सांगतो की तुम्ही आता यापुढे येणाऱ्या निवडणुकांमध्ये तुम्ही नवीन नेतृत्वाला संधी द्या, कारण कम्पेअर टू पश्चिम महाराष्ट्र विदर्भ कोकण प्रचंड मागे आहे, प्रचंड विकासाच्या दृष्टिकोनातून आरोग्य व्यवस्था असेल, कुठल्याही व्यवस्थेमध्ये तुम्ही गेला तर आपल्याकडे काहीच नाहीये आणि प्रॅक्टिकली हे लोकांना माहिती आहे, पण तरी सुद्धा जनता या गोष्टीचा विचार नाही करत आहे। हा प्रश्न जनतेने सुद्धा विचारणं गरजेचं आहे लोकप्रतिनिधींना। उद्या इलेक्शन्स येतील, तुम्ही काय करणार? परत इलेक्शनला तोच निकाल लागणार, परत त्याच आमदारांना परत निवडून देणार, परिस्थिती बदलणार कशी ना? मुळात ती व्यक्ती ज्या पद्धतीचं आपण नेतृत्व जिल्ह्याला देतोय ती खरंच मुळात आधी तिला खरंच काम करायचं आहे का? या सर्व जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून खरंच काम करायचं आहे का? विधानसभेसाठीचं काम करायचं आहे का? आणि जर यांना जर कामं करायची नसतील तर माझं म्हणणं अशा लोकप्रतिनिधींना जनतेने निवडूनच द्यायचं नाही। मी ह्याच मुद्द्यावरती बोलेन। माझं वारंवार हेच म्हणणं आहे की काम करणाऱ्या लोकांना तुम्ही संधी द्या, कारण ही परिस्थिती आता जर नाही बदलली ना तर परत 5 वर्ष तुम्हाला तेच सहन करावं लागणार आहे। आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रयत्न चालू आहेत। काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष असतील, आमच्या यशोमतीताई ठाकूर असतील, महिला बाल कल्याणच्या मंत्री असतील, वारंवार हे मुद्दे महाराष्ट्रामधून घेत आहेत। आता हिवाळी अधिवेशनमध्ये सुद्धा तुमचा हा मुद्दा मी घेतेय। मी आता 2 दिवसात हा विषय मी आता आज साहेबांकडे हा विषय पाठवते। पण काय होतंय की प्रॅक्टिकली ही लोक ह्या विषयांवरती लक्ष देतच नाहीये। स्थानिक नेत्यांनी सुद्धा ह्या विषयावरती जास्त जोर देणं गरजेचं आहे। मी परत पुन्हा तोच सांगते ना, विषय मुळात तिथेच येऊन थांबतो की दूरदृष्टीच नाही आहे की आपण कुठे चुकतोय आणि आपल्याला काय केलं पाहिजे, महाराष्ट्र आपण कुठल्या दिशेने नेत आहोत। त्यामुळे आरोग्यमंत्री काय बोलतात, मुळात आधी आरोग्यमंत्र्यांना अभ्यास किती आहे प्रत्येक जिल्ह्यांचा, त्यांनी तेवढा तरी केलाय का की जिल्ह्यामधली परिस्थिती काय आहे? आधी ते बोलतात तर ते कुठल्या आधारे बोलतात, हा महत्वाचा मुद्दा आहे लक्षात घ्या। त्यामुळे आरोग्यमंत्री म्हणतात त्यांना काय ते काय म्हणणारच ना, शेवटी सरकार कशा पद्धतीने काम करते हे पुरे महाराष्ट्राची जनता बघते। आणि आता वातावरण तर आता राजकारणाचं इतकं खराब झालेलं आहे, मला तर वाटतं भविष्यात चांगली लोक सुद्धा काम करतील की नाही आणि आवाज उठवणारी लोक काम करतील की नाही ही पण शंका वाटते मला। पण बाकी मी काहीच म्हणू शकत नाही, आणखी काय बोलणार। आम्ही आमच्या परीने प्रयत्न करत आहोत, विषय मांडत आहोत, पण त्याच्यावरच्या ऍक्शन मध्ये काहीच होत नाहीये। काल सुद्धा नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनमध्ये आंदोलन झालं, नाना पटोलेंना उचलून त्यांना अटक सुद्धा करण्यात आली। ते वारंवार बरेच मुद्दे मांडत आहेत, महिलांचे विषय सुद्धा मांडत आहेत, पण त्या पद्धतीने होत नाहीयेत का मग? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।